कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कोकण आणि कोकणातील पर्यटन यामध्ये पर्यटकांना वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमचं महायुतीचं सरकार प्रयत्नशील राहील असं मत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पारकोली गाव आणि ह्या जवळचा असणारा सर्व परिसर हा खऱ्या अर्थाने एक जैविकता जपलेला असा हा गाव आहे. या गावामध्ये गेली अनेक वर्ष इथले असणारे सर्वजण या सर्व गोष्टी जपण्याचा प्रयत्न करत आहेत. गेली अनेक वर्षाचा त्यांचा हा प्रयत्न आहे, परंतु सीझन वाईजच इथे फुलपाखरं येत असतात. पर्यटकांचं सीझन वाईजच येणं, या महोत्सवापुरतंच न येणं, त्यापेक्षाही काही एक वेगळ्या पद्धतीने यामध्ये काही करता येऊ शकतं का? काही ठिकाणी असे मोठमोठे प्रकल्प तयार झाले आहेत ज्या ठिकाणी बंदिस्त पद्धतीने फुलपाखरं जतन केलं जातं, परंतु आत्ता सुप्रीम कोर्टाने काही त्या संदर्भातले निर्णय दिले आहेत, त्यामुळे तेही करणं कठीण आहे. परंतु तरीसुद्धा आम्हाला हे सर्व जपायचं आहे आणि येणाऱ्या काळात पर्यटकांना एक वेगळ्या पद्धतीने संधी जी द्यायची आहे, त्यासाठी आम्ही आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने कोकण आणि कोकणामध्ये पर्यटनाच्या वेगवेगळ्या ज्या संधी प्राप्त झाल्या पाहिजेत, त्यामध्ये हे गाव हे त्या दृष्टिकोनातून कसं मोठं होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.